शेतकऱ्यांनी पुकारलेल्या संपला नाशिकमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. अनेक गावात कडकडीत बंद पाळण्यात आला तर काही ठिकाणी बंदला हिंसक वळण लागलं. या संपामुळे नाशिक जिल्ह्यातल्या सर्व 17 बाजार समित्यांचा व्यवहार पूर्णपणे ठप्प झाल्यामुळे 23.5 कोटींचा फटका बसलाय. हा उद्रेक आहे नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा. कुठे कांदा पीक सुरू आहे, कुठे भाजीपाला, तर कुठे फळ रस्त्यावर फेकली जात आहेत. उद्देश एकच, शेतकऱ्यांनी पुकारलेला बंद यशस्वी करण्याचा आणि सरकारला शेतकऱ्यांच्या ताकदीपुढे झुकवण्याचा. मुंबईसह देशाच्या कानाकोपऱ्यात नाशिकचा भाजीपाला, द्राक्ष, डाळिंब आणि कांदा पाठवला जातो. संपाच्या पहिल्याच दिवशी नाशिकमध्ये याचा जोरदार उद्रेक पाहायला मिळाला. जिल्ह्यातल्या 17 बाजार समित्यांमध्ये शुकशुकाट, तर गावागावात कडकडीत बंद पाहायला मिळाला. शेतकरी तुमचं हे करतोय, पोशिंद आहे, त्याच्यासाठी तुम्ही काय करता, सरकार काय करतं? जर तुमची निर्यातन आहे, तुम खुली अर्थव्यवस्था आहे, तर तुम्ही ते कशाला बंद करता, कशाला चालू करता? जेव्हा मालाचं शॉर्टेज होतं त्यावेळेस तुम्ही लगेच आयात करता, पुन्हा हे झालं का लगेच बंद करता, म्हणजे याच्या शेतकऱ्याची किती पिळवणूक. बंदला बहुतेक ठिकाणी हिंसक वळण लागलं. निफाड तालुक्यात पोलिसांची जादा कुमक मागवण्यात आली. काही ठिकाणी जबरदस्ती विक्रेत्यांची दुकानं बंद पाडण्यात आली. दूध भाजीपाल्याची वाहतूक करणाऱ्या गाड्यांची अडवणूक केली जाते. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना शेतमालाची वाहतूक करायची असेल त्यांना संरक्षण देण्याची तयारी जिल्हा प्रशासनानं केली. जे कोणी शेतकरी किंवा जे कोणी व्यक्ती, त्यांच्याकडचं जे शेतमाल किंवा दूध असो किंवा कुठल्याही प्रकारचा वस्तू त्यांनी दुसऱ्या ठिकाणी न्यायची असेल, जिल्ह्याला असलेले सर्व APMC सुरू ठेवलेले आहे आणि प्रत्येक APMC आपण अधिकारी, कर्मचारी आणि पोलिसांचा बंदोबस्तसुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. बाजार समितीतील 25 ते 30 कोटी रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे. बंदचे दूरगामी परिणाम जाणवतील असं कृषी तज्ज्ञ मानतायत. GDP जे असतं ना, की देशाची संपत्ती एकंदर निर्मितीचा कॅल्क्युलेट करणं हे असंघटित क्षेत्र आहे, याच्यामध्ये एक शेती क्षेत्र आहे, ते त्याचं थेटपणे मोजणी होत नाही, पण तो आघात GDP नंबरमध्ये त्यामुळे परावर्तित होत नाही, पण प्रत्यक्षात आघात फार मोठा आलेला आहे. तेव्हा भाव खूप कोसळलेले आहेत आणि त्याचे परिणाम फार दूरगामी झाले. ही सगळी अस्वस्थता जी आहे ना, ही आंदोलनामध्ये मला दिसते. एकूणच शेतकऱ्यांनी बेमुदत संपाची साथ घातली आहे, त्यामुळे शेकडो कोटी रुपयांची उलाढाल ठप्प आहे. शुक्रवारपासून सर्वसामान्यांना संपाची झळ बसेल अशी शक्यता आहे. कुलकर्णी, झी मीडिया, नाशिक. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.